प्रश्न से ना, इफ 15x प्लस 17y इज इक्वल टू 21 एंड 17x प्लस 15y इज इक्वल टू 11, दे फाइंड द वैल्यू ऑफ x प्लस y. ये ठिकाणी आपल्याला दोन इक्वेशन दिलेले आहेत x आणि y च्या वतीन. पहिले इक्वेशन हे 15x प्लस 17y इज इक्वल टू 21 आणि 17x प्लस 15y इज इक्वल टू 11 दुसरे इक्वेशन आहे. याच्यावरून x प्लस y ची व्हॅल्यू आपल्याला फाइंड करायची आहे. तर पहा कशा पद्धतीने ही व्हॅल्यू काढता येते. त्यासाठी सुरुवातीला दिलेली जी दोन इक्वेशन्स आहेत ती इक्वेशन आपण लिहून घेऊया. पहिले इक्वेशन आहे 15x प्लस 17y इज इक्वल टू 21, एक नंबर इक्वेशन. आणि दुसरे इक्वेशन आहे 17x प्लस 15y इज इक्वल टू 11, हे आहे इक्वेशन दुसरं. ज्यावेळेस अशा पद्धतीची इक्वेशन आपल्याला दिली जातात ज्याच्यामध्ये पहिल्या समीकरणात x चा जो कोएफिशियंट आहे तो दुसऱ्या समीकरणामध्ये y चा कोएफिशियंट असतो आणि पहिल्या समीकरणामध्ये y चा असणारा कोएफिशियंट हा दुसऱ्या समीकरणामध्ये x चा कोएफिशियंट असेल, तर अशा वेळेस आपल्या x प्लस y किंवा x मायनस y यांच्या किमती काढताना या दोन इक्वेशनची एकतर ऍडिशन किंवा सबट्रॅक्शन करावी लागते. सध्याकडे एक्स प्लस वाय ची जर व्हॅल्यू काढायची असेल, दोन्ही समीकरण ही प्लसच्या रूपामध्ये आहे आणि म्हणून या दोन समीकरणांची ऍडिशन करून आपण एक्स प्लस वाय ची व्हॅल्यू काढू शकतो. कशी पहा, काय करणार पाहिजे तर लेट्स ऍड इक्वेशन फर्स्ट अँड सेकंड. आपण काय करणार आहे तर या दोन इक्वेशनची जी ऍडिशन आहे ती ऍडिशन करूया. परत म्हणतो मी तर 15x प्लस 17y इज इक्वल टू 21, 17x प्लस 15y इज इक्वल टू 11, आणि या दोन इक्वेशनची ऍडिशन आपण करूया. ऍडिशन पहा, 15x आणि 17x येतात 32x प्लस 17y प्लस 15y, कोणा यांची ऍडिशन 32y इज इक्वल टू 21 प्लस 11 32 येतील. आणि आता x प्लस y ची व्हॅल्यू काढण्यासाठी तुम्ही प्रत्येक पदाला 32 ने डिवाइड केलं तरी चालतं, किंवा या दोन्हीमधून 32 कॉमन काढले तर ब्रॅकेट मध्ये येत राहतात x प्लस y इज इक्वल टू हे 32 आहे तसेच, आणि नंतरच्या स्टेपला आपल्याला फक्त हे 32 इकडे डिवाइड करायचे असतात आणि म्हणून x प्लस y ची व्हॅल्यू 32/32 या ठिकाणी गुणिले असले 32 तिकडे भागिले गेले आणि अशा पद्धतीनं एक्स प्लस वाय याची व्हॅल्यू 32/32 डिवायडेशन यांचं कोण असेल, ही असेल एक्स प्लस वाय ची व्हॅल्यू जी 1 या ठिकाणी आली आपल्याला पाहायला मिळते.